नमस्कार, परत एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर हा आपला ट्रॅव्हलिंगचा पार्ट 2 मी बनवत आहे। तर आम्ही आता मुंबईवरून निघालो आहे। तर आमचं रिझर्वेशन होतं ट्रेनचं। काय आहे ना, कारने आम्ही येणार होतो, पण कारने एक प्रॉब्लेम होत होता की मुली झोपून आल्या। जसं ट्रेनमध्ये छान त्यांची झोप झाली एक, आणि कारमध्ये त्यांना बसून यावं लागलं असतं, म्हणून आम्ही ट्रेनचं तिकीट केलं आणि तिथून मुंबई ते मलकापूर आम्ही ट्रेनने आले। त्याच्यानंतर इथं मलकापूर एक सिटी आहे, तिथं जियाजी कार घेऊन आले होते। तर खूप गरम होतं वातावरण। अन्वी तिथला खूप त्रास होत होता गरमीचा, कारण एकदम चेंज झालेलं होतं वातावरण। तिकडे एकदम थंडी आणि इकडे एकदम गरम। आणि आल्या आल्या मला रस्त्याने पाणीपुरीचा स्टॉल दिसला, तर म्हटलं चला पाणीपुरी खाऊन जाऊया। तर रस्त्याने आम्ही थांबून थोडा वेळ पाणीपुरी खात होतो। आणि अदिती कारच्या खाली उतरतच नव्हती, कारण ती थोडं उतरली का बाहेर आणि तिला गरम लागला, तर म्हणे नाही नाही अम्मा मला यायचं नाही, खूप गरम आहे बाहेर। तर ती आतमध्येच बसून होते आणि तिला पाणीपुरी खूप आवडते, भयंकर पाणीपुरी। म्हटलं ना तिला, ती पाणीपुरीसाठी असं वाटलं की बाहेर येणार आणि खाणार, पण तिला गरम एवढं होत होतं की ती पाणीपुरी खायला पण बाहेर आली नाही। आणि त्याच्यानंतर इथं मस्त गरम गरम पाणीपुरी बनवत होते ती। का संध्याकाळचा टाईम झाला होता आम्हाला। ट्रेनमधून आम्ही मलकापूरमध्ये 3 वाजता उतरलो होतं, कदाचित हो 3 वाजता उतरलो होतं, आणि बरोबर संध्याकाळचा टाईम होते। तर तिथं आम्हाला स्टॉल दिसला, म्हटलं चला पाणीपुरी खाऊन जाऊया। मस्त 3 वर्षानंतर पाणीपुरी खाल्ली, खूप मस्त। आणि तिखट त्यांना म्हटलं छान मस्त अशी कमी तिखट करा, आणि कमी तिखट पण त्यांनी एवढी झणझणीत बनवली होती की मला मग नंतर गोड चटणी खावा लागली। आणि अन्वी आणि अदिती एकदम असे, त्यांना कसं एकदम जेव्हा अदिती इथून गेली होती इंडियामधून जर्मनीला, तेव्हा ती खूप लहान होती, 1.25-2 वर्षाचीच होती। म्हणजेच लगभग अन्वी एवढीच होती, तिला एवढं काही समजत नव्हतं। आणि अन्वी तर फर्स्ट टाईमच आता आलेली आहे, तर अन्वीला तर काहीच समजत नाही। त्याच्यामुळे काय, मुली आल्यानंतर बाहेर, जसं आम्ही मुंबईमध्ये बाहेर आलो रेल्वे स्टेशनवरती, मुली एकदम बघतच होते इकडे तिकडे, सर्व ते माणसं वगैरे प्लॅटफॉर्मवरती बसलेले माणसं, त्यांना पण अशी बघून ती खूप घाबरत होती एकदम। माझ्या जवळच नाही, अन्वीला पण म्हणे तू जाऊ नको कुठे, आणि ती पण माझ्या जवळच होती। खूप भीती वाटते म्हणे अम्मा मला हे लोक कसे पण दिसतात, कारण ते एअरपोर्टवरती सकाळचे ते चहा वगैरे विकणारे असतात ना, ते झोपलेले होते, त्याच्यामुळे तिला खूप भीती वाटत होती। आणि अन्वीला पण मग मी थोडीशी पाणीपुरी शेव अशी टाकून तिला द्यायला सांगितलं होतं, कारण की आमचे जेवणं पण एवढे झाले नव्हते। ट्रेनमध्ये पण अन्वी लोकांना पाहून रडत होती, त्याच्यामुळे मग मी त्याला घेऊनच झोपली। जेवण वगैरे आमचं एवढं काही झालं नव्हतं। माझ्या भाच्याने मस्त टिफिन आणून दिला होता आम्हाला, वरण भात आणि दूध आणून दिलं होतं। मुलींसाठी मोठची भाजी आणून दिली होती मस्त बनवून, त्यांनी त्याच्या हाताने बनवली आणि आम्हाला टिफिन आणून दिला नाशिकमध्ये। तर पण जेवण झालं नाही, ती मग आम्ही संध्याकाळी तीच जेवण सर्व जेवलो, आणि खूप छान भाजी झाली होती। आणि हे बघा किती छान मस्त पाणीपुरी उकळत आहे। आणि अदितीसाठी आम्ही मस्त एक अशी कमी तिखटवाली पुरी बनवली होती, आणि तिला कारमध्येच नेऊन दिली। कारमधून ती उतरायचं हो म्हणतच नव्हती, तर मग जियाजी आणि अदिती कारमध्ये बसलेले होते, गाणे ऐकत होते ते, आणि मस्त त्यांनी मग पाणीपुरीचा एन्जॉय केली आतमध्ये। आणि त्याच्यानंतर अन्वी तेच बघत होती, हे काय करतात, असं कसं करतात। तिला एकदम सर्व वेगळं वाटत होतं, रस्ते गाड्या वगैरे। आणि 2 व्हीलरला पण ती खूप घाबरत होती, 2 व्हीलर पाहिल्यानंतर तिला भीती वाटत होती। आणि त्याच्यानंतर मग मुंबईमध्ये माझा भाऊ मला घ्यायला आला होता, आणि मी 3 वर्षानंतर मस्त पाणीपुरी खात होती। मला एवढा आनंद होत होता ती पाणीपुरी बघून। आणि जशी मी मुंबईमध्ये मुंबईच्या बाहेर एअरपोर्टच्या बाहेर मी जसं आली मुंबईमध्ये, तेव्हा मला इतका भारी वाटलं ना, जशी मी एअरपोर्टवर येते, आणि खूप छान वाटलं मला, कारण की खूप वर्षांनी, म्हणजे 3 वर्ष। आता मला नेक्स्ट नोव्हेंबर महिन्यामध्ये 16 नोव्हेंबरला मी गेली होती, पोचली होती जर्मनीमध्ये, तर 16 नोव्हेंबरला मला 3 वर्ष पूर्ण होतील आणि 4थं लागेल। तर 3 आता कंप्लीट माझं 3 झालेच आहे। तर 3 वर्ष कसे गेले काय गेले हे खूप अवघड वाटत होतं। आणि आता त्याच्यानंतर मग आम्ही आमच्या गावी चाललो, तिथून मस्त पाणीपुरी वगैरे आम्ही खाल्ली। मी 3च पुऱ्या खाल्ल्या, कारण खूप तिखट पाणीपुरी होती, आणि त्यांना स्वीट सांगितली मी, तरी पण माझ्याच्याने ती खावा देणे म्हणून 3च पुऱ्या खाल्ल्या। आणि गाणं लावलेलं होतं जियाजीने कारमध्ये, ते पाहून खूप अन्वी डान्स करत होती।
आणि आम्ही ज्या दिवशी घरी आलो त्या दिवशी गौरीपूजन होतं. तर माझ्या 2 गौऱ्या घरी येणार होत्या गौरीपूजनच्या गौरी आव्हानच्या दिवशी. म्हणजे आम्ही रविवारी पोचलो इथं, शनिवारी निघालो आणि रविवारी पोचलो. तर माझ्या नंदेच्या मुलींनी आणि माझ्या ताईच्या मुलींनी छान मस्त डेकोरेशन करून ठेवले. रांगोळी वगैरे तन्वीनी काढून ठेवली होती आणि छान त्यांनी डेकोरेशन केलं. ताईनी त्यांचे कपडे आधीच आणून घेतले होते आणि तिथंच आमच्या गावाच्या आधी मोताळा आहे तिथं त्यांची छान तयारी करून घेतली. एका ठिकाणी आम्ही गेलो, तिथं मुलींची तयारी वगैरे केली. आणि अन्वी आज फर्स्ट टाईम सर्वांना भेटत आहे. तर ते पण सर्वांसाठी एक वेगळंच आहे. फर्स्ट टाईम अन्वीला ते सर्व बघत आहे आणि छान मस्त अशी फुलांची तयारी करून ठेवली होती. अन्वी थोडी घाबरली होती आधी सर्वांना बघून, एकदम म्हणजे घरी गेली आणि सर्वांना तिला घ्यायचं होतं त्याच्यामुळे ती रडायला लागली. मग मी तिला घेतलं आणि नंतर शांत झाले. आणि मुली पण छान दिसत होत्या ट्रेडिशनल ड्रेसमध्ये. आणि थोडा इथं अंधार होत होता. आम्हाला नंतर कळालं की अंधार येत होता, थोडा प्रॉब्लेम आला होता तेव्हा पूजेच्या वेळेस. आणि तर त्याच्या फेसवरती थोडासा अंधार करत आहे. ते इथं माझी ननदची मुलगी आहे, ती छान ओवाळत आहे. आम्हाला सुतक असल्यामुळे आम्ही असं काहीच करू शकलो नाही. त्याच्यामुळे मग माझी ननदची मुलगी आलेली आहे, आम्ही आलो आहे म्हणून. तर तिने सर्व पूजा वगैरे केली, डेकोरेशन दोघी मिळून त्यांनी केलं छान. आणि त्यांचं असे कुंकांदे पाय घालून त्यांचं स्वागत पण खूप छान केलं. आणि असं त्यांच्या पायाचे प्रिंट काढून घेतले कुंकाचे. आणि अन्वीला पण मग नंतर तिचं केल्यानंतर मग अन्वीने ते बघितलं आणि अन्वीला पण खूप आवडायला लागलं ते. अन्वीने पण छान ओवाळू दिलं, असं वाटत नव्हतं छान एवढं ते ओवाळू देईल. आणि मग तिला नंतर खूप आवडायला लागलं. जेव्हा ड्रेस वगैरे तिला घातलं तेव्हा तर खूप छान खुश झाली होती. पण आम्ही प्रवास करून एवढ्या दुरून आले आणि मला चक्कर येत होते. म्हणजे म्हणजे मी बसून होती आणि तरी पण मला असं चक्कर आल्यासारखं होत होतं, कारण कंटिन्यू 2 दिवस आणि मुलीसोबत असल्यामुळे माझी झोप वगैरे मला काहीच झाली नाही आहे. तर मग मी असे थोडेच व्हिडिओच्या थोडे क्लिप घेतलेले आहे. आणि खूप छान असं मग मुलींचं स्वागत झालं. आणि माझा आवाज तुम्हाला खराब आहे, थोडं वातावरण चेंज झालं त्याच्यामुळे, सर्दीमुळे माझा घसा सर्व खराब झाला. आणि खूप मग नंतर असं मस्त फुलांनी सजवून त्यांना, आणि माझ्या ताईंनी त्यांच्यासाठी केक पण बनवला होता. अदितीने आधीच तिला सांगितलं होतं की माझ्यासाठी डॉलचा केक तू बनवतं, तिच्यासाठी छान केक पण बनवला होता. आणि आतमध्ये पण छान वेलकमसाठी त्यांनी डेकोरेशन केलं होतं. आणि अदिती आधीच जाऊन तिथं बसले ना, अदितीला पण खूप आवडलं होतं. अदिती पाहून खूप खुश झाली होती. आणि तुम्ही पाहू शकता. आणि सर्व डेकोरेशन माझ्या ताईच्या मुलीने आणि नंदेच्या मुलीने घरी केलेलं आहे. दोघींनीच हे सर्व डेकोरेशन केलेलं आहे. तर फुलं वगैरे तुम्ही पाहू शकता, सर्व फुलं विकत आणले त्यांनी. झेंडूचे आपल्याकडे किती छान फुलं मिळतात. आणि हे माझ्या सासू वगैरे सर्वांना, तिला अन्वीला घ्यायचं होतं, अदितीला घ्यायचं होतं, पण एकदम असं आहे ना की मुली आल्यानंतर घेतल्यानंतर घाबरतात. आणि माझी ताईची मुलगी मी तिला जवळ घेतलं तर ती रडायला लागली, कारण ती माझ्यासोबत खूप अटॅच आहे. तर मी तिला जवळ घेतलं तर ती रडायला लागली तशीच, कारण खूप दिवस झाले आणि खूप ती वाट बघत होती आमची. आणि अन्वी बघा किती एन्जॉय करत आहे. जे फुलं खाली टाकले होते ना त्यांनी टेबलवरती, फुलं अशी डेकोरेशनसाठी फुलांच्या पाकळ्या करून टाकल्या होत्या, तर स्वतःच उचलत होती, स्वतःच तिच्या डोक्यावरती टाकत होती, अशी तिची ती खेळत होती. आणि हे बघा इथं किती सुंदर माझ्या ताईने केक बनवला होता अन्वीसाठी आणि अदितीसाठी. आणि अदिती ते केक पाहून खूप खुश झाली. तिनं जसा केक सांगितला होता त्याच्यापेक्षा खूप छान तिला असं वाटला. मला सांगत होती अम्मा खूप छान बनवला म्हणे अम्मानी केक, आणि मला खूप आवडला म्हणे. आणि खूप छान त्यांना वाटत होतं. आणि हे बघा अन्वी किती एन्जॉय करत आहे. आणि ते मुलं पण मग तिच्या डोक्यावर टाकत आहे. त्याच्यानंतर सर्व खुश झाले आम्ही आल्यानंतर घरी. आणि प्रवास पण छान झाला. प्रवासात पण मुलींनी त्रास वगैरे काही दिलं नाही. त्याच्यामुळे मग सर्वांना टेन्शनच होतं एक की 2 मुली आहे, हे कसं करणार, कारण की खूप त्रास होतो. जेव्हा आपण एका ठिकाणी फ्लाईट मला चेंज करायची होती तर खूप धावपळ होते आणि खूप चालावं लागते एअरपोर्टवरती. तर सर्वांना टेन्शन होतं, व्यवस्थित झालं पाहिजे सर्व. आणि एक म्हणजे आम्ही याच्या आणल्या दिवशी सर्व स्ट्राईकमुळे सर्व फ्लाईट बंद होत्या. त्याच्यामुळे नेक्स्ट डेला थोडी गर्दी होती, थोडी म्हणजे भरपूर अशी एअरपोर्टवरती गर्दी होती. त्याच्यामुळे बऱ्याच आम्हाला एअरपोर्टवरती चालावं लागलं. आणि 2 घंटे फ्लाईट पण आमची लेट होती. पण त्या मुलींनी काहीच नाही, कारण की जर्मनी टाईमनुसार त्यांचा बरोबर त्या टाईमला खेळायचा टाईम होता. त्याच्यामुळे मग अन्वीने पण मला त्रास दिला नाही. आणि अदिती पण छान खेळली आणि त्यांना खेळण्यासाठी पण त्यांनी दिले वस्तू. आणि सर्व व्यवस्थित असल्यामुळे मग मुलींनी मला त्रास दिला नाही.
आणि इथं बघा आमचा वेलकमचा केक वगैरे सर्व कट झाला. आणि अन्वीला काहीच नाही, तिला खायचं पण नव्हतं, तिला कोणाला बोलायचं पण नव्हतं, तिला फक्त त्या फुलांच्या पाकड्यांबरोबर खेळायचं होतं. आणि आधी तिला मी विचारत होते केक वगैरे कसा झाला, तर मस्त झाला. आणि ही बघा आमच्या घरची बच्चे पार्टी इथं केक खात बसलेले आहे. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. वेलकम डेकोरेशन कसं आवडलं, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. बाय बाय.